हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू अवर चॅनल. जनरली आपल्याला कुठे जायचं असेल, विजिट करायचं असेल किंवा एखाद्या लोकेशनचा ॲड्रेस आपल्याला माहिती नसेल तर आपण आपल्या मोबाईलमधलं गूगल मॅप्स हे नक्की यूज करतो. पण तुम्हाला माहीत आहे का, आपण जिथं जिथं विजिट करतो, लोकेशनला जातो, ते सगळा डेटा गूगल स्टोअर करतो. आणि जर तुम्हाला हे नको असेल तर आपल्याला ही सेटिंग आपल्याला ऑफ करता येते आपल्या मोबाईलमधूनच. तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपला आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, हे आपल्या मोबाईलची स्क्रीन आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला मोबाईल ओपन केल्यानंतर गूगल मॅप ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला राईट साईड कॉर्नरला एक फोटो दिसत आहे. तर त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तो आपला जीमेल आय डीचा फोटो असतो. तर त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बरेच ऑप्शन दिसतात खाली. तर खाली स्क्रॉल करून खाली जायचं आहे आपल्याला. खाली गेल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, सेटिंग नावाने एक ऑप्शन आहे. तर स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला. तर त्याच्यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. आता त्याच्यावर क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला एक बरेचसे ऑप्शन दिसत आहेत. तर आपल्याला एक ऑप्शन शोधायचं आहे त्याच्यामध्ये, पर्सनल कंटेंट. तर पर्सनल कंटेंट आता तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, तिथं पर्सनल कंटेंट त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत ऑप्शन दिसतील बरेचसे. त्याच्यावर स्क्रोल करून तुम्हाला खाली यायचं आहे आणि फाइंड करायचं आहे की लोकेशन हिस्ट्री इज ऑन, हे ऑप्शन शोधायचं आहे आणि त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला बरेचसे जीमेल आय डी दिसतील, 2-3 तुमच्या मोबाईलमध्ये जे असेल ते. त्याच्यावर बाय डिफॉल्ट आपला जो जीमेल आय डी आहे तो सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला एक नवीन पेज ओपन होईल. पेज ओपन झालं, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे की एक लोकेशन हिस्ट्री दिसत आहे. तर ते ऑन दिसत आहे आता सध्या तुम्हाला. तर ते आपल्याला ऑफ करायचं आहे. ऑफ केल्यानंतर खाली यायचं आहे, स्क्रोल करून खाली यायचं आहे. नंतर खाली ऑप्शन आहे कॅन्सल आणि पॉज. तर आपल्याला पॉज करायचं आहे. तर पॉज केल्यानंतर तुम्हाला मेसेज येतो वरती, सेटिंग इज ऑफ. म्हणजे याचा अर्थ आपलं जी सेटिंग आहे ती ऑफ झालेली आहे हिस्ट्रीची. तर त्याला ओके म्हणायचं आहे आणि बॅक करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या जे लोकेशन हिस्ट्री आहे ती ऑफ करू शकतो. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आय होप तुम्हाला याचा नक्की उपयोग होईल. चला तर मग भेटूया एका नवीन टॉपिकसोबत. टिल देन, बाय.